अंबा अबे ए अंबा अंबा बाहेर पडून होय गेले देवा खबर तोपर्यंत हा तुला पुट्ट करण्याचा चंडी गोदान कित्या कोणा घाली किती आहे ना तू हाव म्हणून किती गुण असा हय गो वय जरा वर गो आत्ता वर गो हीच रात पडेल हीच कटकट वय त्याला आठ ठेवायचे चिंकू म्हणून ठेवा चिंकत ना बायलाले अजय भाऊ वय त्याला आठा वाटतं नागताचा झालं वय त्याला वाटतं किती असेल का कोण आता मागेला कोण ना मागा होर कुटुंब असा हा बिता मागा लेक बापूर भाऊ माऊस भाऊ ते कॉन्टॅक्ट करता आणि एक माऊस भाऊ तिथं खबर सांग मला त्याला आणि बडे येतात ओढान सांग एक मागेले बांडीच्या लव करोडा होता इतके होड कुटुंब असताना हा भितले हे आपण भितले भोग बाबा कुटुंब असतो का तू गेले सगळे सरकारी नोकरी करतात बिझनेस करता मग तू आता आता वत पळ्या आणि तसं इथं कुटुंब असते तू गेले तसं तुझा तो बाप्पा साहेब तो येईल मग आपल्या हॉटेल कुठून जावा तुला बापू गप्पू काय घेतात किती उलय ना का तू कळ तुगेल कळले तुगेले हे कुटुंबा वंडर कळले माका इथं हडी कुटुंबात मग तसं तू आता वत पळ्या तू एकट्या पुसू त्यांचं काय ओढ धड जाऊचे ना बाप्पा मागा दुसरं नवर पळेला आईने म्हणले त्या देवप्पा बाप्पाकडे भंगरा काढी उतर म्हणून माग बापली तुझी घरे दिसले हा बापी तरी चढले मग किती केले हा म्हणून चढले हिंग यायला भंगरा काढी चढले कधीला राहू कोणा बापू सुद्धा ना मग पळ्या म्हणतात व्हायचं भोग येणार या ताल्ल्या अरे ना म्हणून पिलोटा घर दिले तरी मी मोड घालता पिलोटानी गो लोटा घर दिल्ली मी मोड घाल्या म्हणता अशी मस्कर केली गो आम्ही सप्पो किसो म्हण केल तू आम्ही इतली अक्कल ना तर किली अक्कल कुठे शिली त्या पुलटी होतून सांगत घालतो आमचे सगळे पाय केलं म्हणून घेऊन त्या पुलटी मारे मग गवला अबा अंबा तुमच्यावर काय सगळ्या पाय का पाय तिथे मागा हे कोण आहे सांगलं त्याने विचारते की आई सहज सांगलो ते सांगलं आता पण गावभर का अगो अबा तुमच्या शेला पाच कमुगो तुमची लहान किती खायले आमको कळले आम खबर पहिला वडे पण म्हणते आता अच्छा काय घाल्या गळ्या आता चहा पण हाडो नाका तुझ्या का घरी जेवण रे परत पेटवतो पुंडी त्यांच्या गेले मी राजा येऊला सुरताले पण त्याने पडी जाऊ भीक पाऊस पडे त्याची लहान राणा तू लाकडा होईची बिजी हाड नाही गो फुकट गेलतो पण गेला अरे बाबा हो दाल रानात यात पर्यंत माझ्या जीव ना माझ्या जीव हाती मुठीत गेलो होता कित्याक काय बोलल्या चमकड एक कडे पळेत एक कडे आणि लक्ष एक कडे कधी वाजी घेईल त्याला पाय निसन तर पडलो
या लचाट रे पोस्ट कोणे हो पायावर मोडके आणि हो मोडको आणि दोघांना मध्ये खर्च किती खाऊन किती हाती पुरो तुझ्या रामायण पुरो लोक किती म्हणतात खबर असा अंबान म्हण देवा पाक फुल्ल कवर करून गेला म्हणतात कोण सांगतालो खिंजी मार सांगता तुका काय कवर केला हे बघा तुम्ही त्याला ऐकत आहात कवर केला कोण सांगता कोण कोण म्हणणार तो विघ्नेश विघ्नेश त्याच्यावर तर तू तो पिऊन तर पहिल्या वेळेस आला तो पूजा पिऊ म्हणजे हे तू रेडी नाही तू केले हो गेलो तो हिंग गेलो आणि हो हिंग गेलो ही तू रेडी स्टार्ट गेली त्या भीतर तो आम्ही अंगार होता काय गया आणि लोक त्याच्यानेच दिया कशी म्हणता या या भीतर या आंबा मागेल आंबा आहे एकदम कडक लक्ष्मी जाल्यार तितल्याच मनान बी बऱ्या हांव ना जाल्यार एक उंडी सुद्धा ताका भितर वचना पळय